अनंत प्या, आनंदी रहा। दक्षिण कोकणातील जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान 360 चाळ्यांचा अधिपती म्हणून ख्याती असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर येथील श्रीदेव घोडेमुखाचा वार्षिक जत्रोत्सव भक्तिमय वातावरणात सालाबाद धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात पार पडला। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला, तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की जोत ने सारा लिया तमस मेरा। नमो नमो भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या श्री घोडेमुख देवाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती। दर्शनासाठी सिंधुदुर्ग, गोवा, कर्नाटक, मुंबई, कोल्हापूर आदी भागातून भाविकांनी डोंगर चढून देवाचं दर्शन घेतलं। मातोंड सातेरी मंदिर येथून तरंग देवतांचे सुमारे 10 किलोमीटर पायपीट करून घोडेमुख मंदिर इथं आगमन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं या जत्रोत्सवाला सुरुवात झाली। यानंतर देवस्वाऱ्या डोंगर चढून घोडेमुख मंदिरात पोहोचल्यानंतर सालाबाद धार्मिक विधींना सुरुवात झाली। गावकरी मानकरी यांच्या मार्फत घोडेमुखच्या चाळ्यांना नारळ कोंब्याचा मान देण्यात आला। यानंतर ग्रामस्थ भाविक यांच्या मार्फत हजारो कोंब्यांचा मान येथील चाळ्यांना देण्यात आला। दरम्यान सायंकाळी देवस्वाऱ्या अवसारी परत सातेरी मंदिराकडे निघाल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता झाली। या जत्रोत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वेंगुर्ला पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ला पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता। घोडेमुख देवाची ख्याती ही वर्षानुवर्ष वाढत असल्यानं यावर्षी या जत्रोत्सवाला भाविकांची विक्रमी गर्दी पाहायला मिळाली। घोडेमुख मंदिराच्या पायथ्यापासून 3 ते 4 किलोमीटर गाड्यांच्या लांब रांगा लागल्या होत्या।